सर्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्वये स्त्रायनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वासरी हिरण्ये त्र्यंबके नारायणे महाकाली महासरस्वती गुणात्म्या श्री गंधा दुर्गा देवी देवतार्जुना महायामी हे चितंदय पुंडरीकाक्ष दुर्गे देवी नमोस्तुते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः. आरती दाखवा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थे शरण्ये त्र्यंबके नारायणे नमोस्तुते. सर्व मंगलमास्तु मंगलानि भवन्तु.